एके दिवशी वरात मिथिलेमध्ये पोचली आणि कळलं जनकजींना। स्वतः जनकजी वरातीचं स्वागत करण्यासाठी पुढे आले। दोन समुद्र एकमेकाला भेटले, राजा दशरथजी आणि राजा जनकजी। दोन महात्मे एकमेकांना भेटले, महात्मा वशिष्ठजी आणि महात्मा शतानंदजी। विश्वामित्रजी त्या ठिकाणी आहेत, बघतायत हा मिलनाचा सोहळा, आनंद आहे सगळ्यांच्या मनात। विश्वामित्रजींकडे दशरथांनी पाहिलं आणि डोळे पाणावले। मनात आलं याच बाबाजींना मी राम जेव्हा मागितला तेव्हा नाही म्हणालो अगोदर, पण माझ्या रामाला विश्वविजयी केलं या महात्म्यानं। चरणांवर प्रणाम केला। विश्वामित्रांनी उठवलं, म्हणाले राजा आयुष्यमान भव, सुखी भव। राम लक्ष्मणजी आपल्या पित्याला भेटले। राम आणि लक्ष्मण दशरथजींच्या जवळ गेले ना, ते सुद्धा गुरु आज्ञेनी सध्या विश्वामित्रजींच्या ताब्यात आहेत। गुरूंना विचारलं बाबाजी बाबांकडे जाऊ? ते म्हणाले अरे आज्ञा कसली घेताय, जा न भेटा। आले दशरथजींकडं, दशरथजींच्या जवळ पोहोचले ना, बापाला राहवलं नाही, ओढून घेतलं आणि मिठी मारली। दशरथजी कितीतरी वेळ रडत होते, पण सगळे आनंदाचे अश्रू। कितीतरी वेळ डोळ्यांमधून अश्रूंची थेंब पडत होते। मुलाचं कौतुक प्रत्येक बापाला। सगळे मंडळी एकत्रित बसलेत, सगळे ज्येष्ठ आता विचार करतायत की तिथी काढावी लागेल, लग्नाची तिथी सुद्धा काढली नव्हती तोपर्यंत। कारण मिथिलेतल्या लोकांना वाटत होतं की यांना तिथी जर अगोदर सांगितली ना तर ते नेमकं तिथीला येतील आणि विवाह सोहळा झाला की लगेच निघून जातील, आमची जानकी आम्हाला सोडून जाईल। यांनी आमच्या इथं राहावं, ऋणानुबंध निर्माण व्हावा, प्रेम निर्माण व्हावं। 4 दिवस हे राहिले ना तर आनंद मिळेल सगळ्यांनाच, विवाह लांबावा, म्हणून तिथी सुद्धा काढली नव्हती। मग सगळ्या ज्येष्ठांनी मिळून तिथी काढली। पंचमीची तिथी आहे, लग्नाचा दिवस उजाडलाय।
वातावरण आहे, सगळी मिथिला सजलेली आहे. रामरायाला लग्न मंडपामध्ये बोलावण्यात आलेलं आहे. जानकी त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. काही वेळामध्ये विवाहाला सुरुवात होणार आहे. पहिल्यांदा जनकजींनी रामरायांचं पदप्रक्षालन केलं. एका चौरंगावर प्रभू रामचंद्रांना बसवलं. सुवर्णाचं ताट मागवलं. ताटामध्ये रामरायाचे पाय ठेवले गेले. वेगवेगळ्या गंगांचं पाणी जे आणलं होतं, स्वतः जनकजींनी रामाचे पाय त्या ठिकाणी धुतले. रामाचे पाय पदप्रक्षालन. लग्नामध्ये पाय धुण्याचा कार्यक्रम असतो. तुम्हा सगळ्यांना माहित आहे, लग्नामध्ये नवरदेवाचे पाय धुतले जातात आणि सासरा हे काम करतो. हे पदप्रक्षालन नेमकं काय आहे? पाय का धुवायचे? अहंकाराचा त्याग हा त्या पाठीमागचा अर्थ आहे. वयानं मोठा असला तरी सुद्धा लहान जावयाचे पाय धुणे म्हणजे बाबा रे, माझा अहंकार मी बाजूला ठेवतोय, कारण माझी सुकन्या मी आता तुला देतोय. अहंकार कुठं करू? लग्नामध्ये कन्यादान केलं जातं. कन्यादान नेमकं काय? कन्यादान म्हणजे ममत्वाचा त्याग. कन्यादान म्हणजे ममतेचा त्याग. जी मुलगी आपल्या घरात लहानाची मोठी झाली आहे, जिच्यावर ममता आहे, जिच्यावर प्रेम आहे, जिच्यावर माया आहे, जिच्याविषयी आपुलकी आहे, त्या ममत्वाचा त्याग म्हणजे कन्यादान. एक एक विधी होऊ लागलेला आहे. पदप्रक्षालन झालं. मंगलाष्टका संपन्न झाल्या. जनकजींनी कन्यादान केलं. रामरायांनी पाणी ग्रहण केलं. जानकीच्या आणि रामरायांच्या शालू उपरण्यांची गाठ बांधली गेली. ज्येष्ठांनी हेही ठरवलेलं होतं, जनकजी तुमची सुकन्या आणि तुमचे बंधू कुशध्वज, तुमचे भाऊ राजा कुशध्वज यांच्या 2 कन्या, जानकीला सोडून 3 मुली अजून तुमच्या घरामध्ये आहेत. आणि दशरथजी म्हणाले, माझ्याही घरात अजून 3 नवरदेव शिल्लक आहेत. माझा लक्ष्मण आहे, माझा भरत आहे, माझा शत्रुघ्न आहे. आणि तुमच्या घरामध्ये 3 मुली आहेत. उर्मिला आहे, मांडवी आहे, शुद्धकीर्ती आहे. राम जानकीच्या विवाहात गटबंधन आपण सगळ्यांचंच करूया का? रामचरितमानसमध्ये शालू उपरण्याचं गटबंधन लिखित स्वरूपात आलंय. गोस्वामीजींनी चुनरी याचं वर्णन केलंय. असं सांगितलं की पंचरंगी चुनरी जानकी माहेरी असताना वापरत होत्या. 5 रंगाची होती. त्या 5 रंगाच्या चुनरीचं आणि रामरायाच्या शालूचं गाठ बांधली गेली. हेच अयोध्येत आल्यानंतर जानकी पुन्हा ती 5 रंगाची चुनरी घातली नाही. पुन्हा निलांबरी साडी अंगावर असायची. निलांबरी, आताच्या बायका स्काय ब्ल्यू असं म्हणतात. स्काय ब्ल्यू याचा अर्थ काय? माहेरी असताना कोणताही रंग तुमचा असला तरी चालेल, पण
पण जेव्हा सासरी जातात त्यावेळेला त्या रंगात मिसळावं लागतं. रामराया निळा सावळाय, रामराया निळा सावळाय, म्हणून रामरायाचा रंग नीलांबरी साडी. रामरायाचा विवाह जानकी बरोबर, लक्ष्मणजींचा विवाह उर्मिलाजींसोबत, भरताला मांडवी दिली गेली, शत्रुघ्नाला श्रुतकीर्ती मिळाली. एकाच वेळी 4 विवाह संपन्न झाले. जानकी सौभाग्यवती झाली, उर्मिला सौभाग्यवती झाली. मांडवी आणि श्रुतकीर्ती यांच्या अंगावर हे सौभाग्य लेणं आलं. काल स्वयंवर झालं होतं, आज लग्नात होत. आपण लग्नात बसलेली माणसं आनंदानं बसलेली असतात, नटून थटून. रामरायाचा विवाह संपन्न झाला. मानसमध्ये हे छोटे छोटे खेळ आहेत ना, त्याच्याविषयी सुद्धा लिहिलं गेलंय.